तर हाय मित्रांनो मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला अंडा फ्राय दाखवणार आहे। तर मी त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, अंडे घेतले तोकडून मी 6 आणि हा मसाला आहे कांदा लसूण मसाला, थोडासा गोडा मसाला टाकणार आहे मी त्याच्यावरती। तर बघू आपण रेसिपी आपली। प्रथम मी तेल घालते, थोडंसं तेल लागणार आपल्याला, काही जास्त तेल नाही लागणार त्याला। तेल घातले आणि हा तव्यावरच फ्राय करते कारण फ्राय करायचं आहे तर मी अंडे ठेवते। आपण याच्यावरती मसाला घालणार आहोत। कशा पद्धतीने घालते ते तसंच तुम्ही पण घाला। आणि त्याच्यावरती आपल्याला मीठ घालायचं। आता आपण याला पलटून घेऊया। आता आपण त्याच्यावर घालणार आहोत कोथिंबीर। तर आपलं झटपट अंडा फ्राय रेडी आहे खाण्यासाठी। तर बघा किती छान झाले अंडे, एकदम छान लाल भाजून झाले। जर तुम्हाला आवडली रेसिपी तर माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। अशी नवीन नवीन रेसिपी 5 ते 10 मिनिटात बनवण्यासाठी मी घेऊन येत आहे। माझ्या चॅनलचं नाव आहे पूनम बोकड। तर बाय बाय मित्रांनो।